कोपरगाव शहरालगत असलेल्या साई सिटी परिसरातील साई सिटी विश्व अपार्टमेंटमधून रात्रीतून 2 दुचाकी पल्सर गाड्या चोरीला गेल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांनी चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे। सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरालगत असलेल्या साई सिटी परिसरातील साई सिटी विश्व अपार्टमेंटमधून गणेश दादासाहेब जामदार वय 30 यांची पल्सर गाडी क्रमांक MS17 CZ 5861 व प्रसाद श्रीपाद गंडे वय 21 यांची पल्सर गाडी क्रमांक MS17 CT 4858 अशा 2 दुचाकी अज्ञात चोरट्यांनी रात्रीतून चोरून नेल्याची माहिती गाडी मालकांनी दिली आहे। सदर घटनेने परिसरातील वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे। याबाबत अद्याप शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता। सदर दुचाकी गाड्यांचा पोलिसांनी शोध लावून त्या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे। आम्ही साई सिटी साई विश्व बिल्डिंगला राहतो। इथून आमच्या इथून 2 गाड्या चोरीला गेले। दोन्ही गाडी पल्सर आहे। एक गणेश दाजी जामदार प्रसाद श्रीपद गंडे दोन्हींच्या गाड्या चोरीला गेलेले पल्सर। केव्हा तुमच्या लक्षात आलं? आमच्या लक्षात आम्ही सकाळी आलो खाली तेव्हा लक्षात आलं। कामावर चाललो तर त्या टायमाला लक्षात आलं आमच्या। गाडीचा आसपास काही शोध वगैरे घेतला होता पण काय गाडी सापडली नाही। लॉक सापडलाय गाडीचा। एक लॉक आहे ना, अजून काय थोडे तर आहेत वायरीस तुकडे ताकडे ते दोन्ही गाड्यांचे पण लॉक तोडलेले। इथं आधी 15 दिवसापूर्वी एक सायकल पण चोरी गेली आहे बिल्डिंगमधून, तरी पण अजून त्या सायकलचा काही तपास लागलेला नाही। पोलिसांनी याची दखल घेऊन लवकर या चोरांना शोधून काढणे गरजेचं आहे।